थांबवू नका म्हणाले ना. हो. बरं तुम चंद्र मी चांदणी सजना, तुम चंद्र मी चांदणी सजना, मम जीवाचा राजसरा. खरा चाललंय काय तुमचं नाव मम जीवाचा राजसरा, चंद्र मी चांदणी सजना. चाललंय काय तुमचं चंद्र मी अरे पहा माझ्या चंद्र मी मम जीवाचा राजसराणा, मम जीवाचा राजसराणा. हृदय सिंहासनी तुझा बैसाऊनी, हृदय सिंहासनी, हृदय सिंहासनी. अजिना तुझा दिन मनात निहुनी, मनात निहुनी. त्या प्रणयप्रेमाच्या अभिलाषेने तुम्ही पाहता ते प्रणयप्रेम कधीच बंद केलेलं नाही. हो ना. मनात निहुनी कोशलीन नयना, मम जीवा राजसराणा, मम जीवाचा राजसराणा, मम जीवाचा राजसराणा. संशय बळावत चाललाय. देवर्षी नारदमुनींच्या मुखातून शब्द बाहेर पडले होते. हे राजा सोमेश्वर, जिच्या सर्वांगाला कमलपुष्पाचा सुगंध दरवळतोय, ती निर्माल्य देशाधिपती राजे निर्माल्यांची सुकन्या पद्मावती होय. निरीक्षण करतोय, अगदीच्या पायाच्या नखाग्रापासून मस्तकीच्या ब्रह्मरंध्रापर्यंत निरखून पाहतोय. जसं त्रैलोक्यवंद्य पुरुष देवर्षी नारद मुनीनं वर्णन केलं होतं तसं ते तंतोतंत हे मुलगे, म्हणून आमचा संशय बळावत चाललाय. अरे बापरे. आणि सर्वांगाला सुगंध येतोय. अरे हो, हे समोर दिसणारा वारव्य पद्मा सरोवर आणि त्या काठावर असणार ते शिवालय. देवर्षी नारद मुनी म्हणाले होते का रे, शिवमंदिरात दिनी प्रतिदिनी पद्मावती शिवभक्तीसाठी येत असते. मग नक्कीच ही पद्मावती असायला हवी. तरी पण शंकेचं निरसन करणं हे क्रमप्राप्त आहे. हो नमस्कार. एक विचारू तुम्हाला. विचारा ना. मी हसनापूरचा त्याग करून निर्माल्य देशाच्या दिशेने निघाला होतो. तो कहाणी कशासाठी माहिती आहे का? निर्माल्य देशाधिपती राजे निर्माल्यांची सुकन्या पद्मावती, या पद्मावतीचं गुणवर्णन मी माझ्या राजप्रासादे केलं आणि तक्षणीच मी माझ्या मनानं मनोनिर्धार ठरविला की मी पद्मावतीची प्राप्ती करून घेईन. म्हणून हसनापूरचा त्याग करून निर्माल्य देशाच्या दिशेने मी निघालो होतो. मार्गातून जात असताना आरडाओरडा ऐकला आणि तुमच्यापर्यंत माझं आगमन झालं. प्रणय प्रेमाच्या अभिलाषेने तुम्ही माझ्यावर आसक्त झालात. निसर्ग नियमाप्रमाणे तुम्ही माझ्या समोर प्रणय प्रेमाची याचना करतात आणि तुमचं सर्वांग आम्ही निहाळलंय. तुमच्या सर्वांगाला कमलपुष्पाचा सुगंध दरवळतोय. मला सांगा, नाव तुमचं पद्मावतीच का? हो. हे सत्य, हे सत्य, हे सत्य. खरंच तुम्ही पद्मावती आहात? वाव. मी देवर्षी नारद मुनींना म्हणालो होतो ते सत्य घडलं. बहुरत्नाने वसुंधरा, वसुंधरेच्या पाठीवर असंख्य रत्न परमेश्वराने जन्माला दिले. त्याच्यातीलच एक रत्न आहे असं म्हणायला हरकत नाही. मग हे पद्मावती, तुझ्या प्राप्तीस्तमच आमचं आगमन इथवर झालंय. अर्थात तुम्ही आमच्यावर आसक्त झालात. खरंच पूर्व प्राक्तन म्हणायला हरकत नाही. आम्ही आवडलो आहोत तुम्हाला. हे काय विचार? मग तुम्ही आम्हाला आवडलात. मग जर तुम्ही प्रणयप्रेम करत असाल, चला या क्षणी मला वचन द्या. वचनबद्ध व्हा. अहो पण मी भरवशाचे शब्दाने पण मला वचन हवं आहे. कारण तुमच्या पित्याकडे तुमची मागणी मला घालायची आणि यथाविधी तुमच्या सीमेला विवाहबद्ध होऊन हसनापूरची पहिली महाराणी होण्याचा बहुमान तुम्हाला प्राप्त करून मला द्यायचंय. म्हणून तुमच्याकडे मला वचन हवं आहे की वचन करेन तर मी तुमच्याशी करेन. वचनाला सांगते की लग्न करेन
ते मी तुमच्याशी हा शुभयोग आहे. तुमच्या प्राप्तीस आमचं येणं व्हावं आणि सुदैवानं तुमची आमची ग्रंथिका व्हावी. तुम्ही आमच्यावर आसक्त व्हावं, प्रणय प्रेमाची रचना करावी. तुम्ही वचनबद्धही व्हावं, लग्नाच्या अनावाकाही द्याव्यात. अर्थात चला तुम्ही तुमच्या राजप्रासादीत चला. मी क्षणभर विश्रांती घेईन आणि तुमच्या बाबतीसाठी, तुमच्या मागणीसाठी तुमच्या जन्मदात्या पित्यापर्यंत येईल. या विशाल वृक्षाखाली मी विश्रांती घेतोय. तुम्ही तुमच्या राजप्रासादीत चला. यातना कठीण असं म्हणतात, काही खोटं नाही ते. कारण ज्या दिवसापासून या राजाची धुरा सांभाळण्याची जबाबदारी राजा निर्माल्यानं आपल्या हाती घेतली, त्या दिवसापासून सत्य न्याय नित्य धर्माचा पुरस्कार केला आणि एक आदरणीय राजा म्हणून प्रत्येकाच्या हृदयात आमची प्रतिमा कोरली गेली. सगळ्या सुखाचा धनी झालेला राजा निर्माल्य, सर्वाधिक आनंदी असणारा राजा निर्माल्य, पण जो आपल्या अंतरातून एकसारखा होरपळला जातोय याची जाणीव माझ्या कोणत्याही नागरिकाला नसावी, हे दुर्भाग्य आहे. कारण असं कोणतं महत्पाप आमच्या पूर्वजन्मी आमच्या हातून झालं होतं आणि त्याचं भाव आमच्या पदरी पडलेला आहे. ते आज मी भोगतोय की आमच्या दारी आलेला अतिथी एखादा अपमानित होऊन परत गेला आणि शेवटी त्यानं आम्हाला शाप भ्रष्ट केलेला आहे. अशी नाना तऱ्हेची पाप आमच्या हातून घडली असावीत आणि ते पाप या ज्यांनी राजा निर्माल्य भोगत असावा. कोणत्या तरी ब्राह्मणाची हत्या आमच्याकडून झाली असावी आणि ब्रह्महत्याचं महत्त्व आमच्या माथी मारलं गेलं असावं, किंवा धेनुवथाची ताडव आमच्या हातून घडली आहे आणि ते पाप माझ्या पदरी पडलं आहे. अशा अनेक नाना शंका प्रशंकाने आमचं मन कसं वेगळं होतंय आणि आमच्या अंतरात सुप्त राहिलेली ती भावना किंवा उचलून येईल हे सांगता सुद्धा येत नाही. पण आज ना उद्या मला ते मन मोकळंच केलं पाहिजे आणि यासाठी माझ्या सुकन्याची त्या पद्मावतीची प्रतीक्षा करतो आहे. माझी पद्मावती आता अपोर झालेली आहे. तिचं योग्य वेळी लग्न करावं अशी आमची इच्छा असून आमचं दुःख तिच्या समोर प्रगट झालंच पाहिजे. यासाठी कोण ग तिकडे सारखे जा त्या पद्मावतीला म्हणावं लवकरात लवकर दरबारी येऊ कशी ते प्रतिष्ठा करतोय. बाबा काय पाहते मी नेहमी हसत मुखानं मला माझे बाबा आशीर्वाद देत असतात, पण आज पाहिलं असेल तर चेहऱ्यावर निराशा. बाबा मी काय पाहते, माझ्या हातून काही चुकलं का, माझ्या हातून काही अपराध घडला मग बाबा मला सांगा, तुम्ही दुःखी आणि कष्टी का? बाळ, माझ्या मुखातून ते शब्द बाहेर पडत नाहीत, ओठाच्या पगडीत ते विरले जात आहेत. पण पद्मे, माझं सर्वस्व तूच आहे. अर्थात आज ना उद्या माझं दुःख तुला कळलंच पाहिजे. मग सांगा ना. यासाठी फक्त एक कर, माझ्या मुखातून बाहेर पडणारे शब्द एवढे कठोर असतील की तुझ्या हृदयाचे तुकडे तुकडे होतील. काय माझ्या कोमल अंतःकरणाचा? होय बाळ, होय. माझ्या हृदयावर कोणता परिणाम होईल याची पण कल्पना मी करू शकणार नाही. तू ऐकणारे शब्द पण सांगा ना. बाळ पद्मावती, ऐक. तुझ्या जन्माच्या वेळी ती गोष्ट आहे. ज्यावेळी तुझा जन्म झाला तेव्हा सारेकडे आनंदोत्सव झाला, पण आमच्या दरबारी एक ब्रह्मवेत्ते आले होते. हो, काय? एक फार मोठे तपस्वी आलेले होते. त्यांच्या समोर आम्ही तुला ठेविलं
आणि त्यांना म्हणालो, हे महंत, आमची सुकन्या हीच भविष्य तुम्ही रेखायला की जेणेकरून आम्हाला आनंद प्राप्त होईल. मग तुझ्याकडे त्यांनी पाहिलं, ती सामुद्रिक चिन्ह त्यांनी जाणली आणि म्हणाले, राजा निर्माल्या, ही तुझी मुलगी 32 लक्षणे होईल, सर्व गुण संपन्न होईल, तुझा उद्धार करेल. पण ज्या दिवशी तुझ्या मुलीचं लग्न होईल तेव्हा राजा निर्मलाचा मृत्यू नाही बाबा, हे कल्पना सुद्धा मी करणं शक्य नाही. बाबा, माझ्या मनाची परीक्षा आपण घेत नाही ना. म्हणजे ज्यावेळी या पद्मावतीचं लग्न होणार त्याच वेळी आपण मला सोडून नाही बाबा. संपलं माझं जीवन. विविध आशा आकांक्षा, विविध स्वप्न मी माझ्या हृदयाशी रचलेले होते. पण मला असं वाटतंय की त्या साऱ्या स्वप्नाचे झाले. दुःख काय प्रायश्चित्त या तुझ्या बापासाठी आहे. तू का दुःख करतेस? पण मी योग्य वेळी तुझं लग्न करणार आहे. काय माझं लग्न? खरंच बघून एका बाजूला आड, दुसऱ्या बाजूला विहीर. एका बाजूला मी सोमेश्वरांना भरवशाच्या शब्दानं वचनानं सांगितलं, ते वचन परिपूर्ण करण्यासाठी केले. तर मी सारं सर्वस्व माझ्या बाबांना गमावून बसला. नाही नाही, ज्या माझ्या बाबांनी मला घडविला, वाढविला, लहानाचे मोठे केले, मग माझं प्रथम कर्तव्य म्हणजे माझे बाबा म्हणजे माझे सारं सर्वस्व. अहो बाबा, मी ठामतान ठरविला. काय ते? चिंता करण्याचं कारण नाही. काय ठरविलं माहितीये? काय ठरवलं बा तू? मी ठरविलं, बाबा, मला तुम्ही हवे आहात आणि यासाठी आपल्या जीवनाचा असा कठोर निर्णय घेऊन नाही बघा, तुझ्या बापाला तू अडचण नको आणूस. वेडे, अगं हे प्रायश्चित्त तुझ्या बापासाठी आहे. हा विश्वास आपल्याला मीच प्राशन केला पाहिजे. नाही बाबा. होय, अगं मला सांग, तू जर अविवाहित राहिलीस तर हा तुझा बाप अमर होईल का? आज उद्या मला मेलेच पाहिजे, मी तुला समोर गेलं पाहिजे. पण मला सांगा, मी हा निर्णय का घेते, कशासाठी सांगते? तर समजा तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी उद्या लग्न केलं तर हे लाख जनता, लाख प्रजा माझ्या जवळ गोड दाखवणार आणि माझ्या जवळ गोड दाखवून सांगणार. काय म्हणते? की स्वतःच्या स्वार्थासाठी या पद्मावतीला आपल्या पित्याचा विचार नाही केला. आणि असं सुद्धा म्हणते राजा निर्माल्यानं स्वतःच्या स्वार्थासाठी आपली कुमारिका मुलगी मला सांग, त्या स्वार्थाला मी समोर नाही. दैवाचा दुर्विलास तिथं आम्हासारख्या मानव प्राण्यांचा नाविलाज असतो. होय ना? हे जर सत्य असलं असेल, मी ठाम मताने सांगते, एक वेळ जो माझ्या मतात मी निर्णय घेतलाय त्या निर्णयात बदल होणं शक्य नाही. असा तू अविवेक करू नको. नाही. अंतर्ग्रहात जा आणि चांगला विचार कर आणि उद्याही मला उत्तर दिलंस तरी चालेल, पण असा कठोर निर्णय नाही बाबा. जा जा जा, तुझा अंतर्गृहात जाते, झालेला आहे. अंतर्गृहात मी जाते, पण एक वेळ नव्हे तर त्रिवार चरणाला हात लावून सांगते की मी जो निर्णय घेतलाय त्या निर्णयात बदल होणं अशक्य, अशक्य, अशक्य.
पोचलो आहोत खरे, तरी पण आम्हालाची जाणीव राजे निर्माल्य यांना नसेल. या महाद्वारावरूनच आपण त्यांना हाक द्यावी आणि आम्हालाची जाणीव करून द्यावी, हेच म्हण इष्ट. राजे निर्माल्य नमस्कार नमस्कार. नमस्कार. पण मी आपणाला ओळखलं नाही. हसनापूर नरेश, ब्रह्मकुलाचा जन्म झाला. अत्रि महंतांच्या हिरण्य गर्भापासून मी जन्माला आलो, पण ब्रह्मकुलात जन्म लावून सुद्धा क्षात्रवंताचा धर्म आम्ही हाताळीला, धर्मांतर केलं. एवढंच भाई तर हसनापूरची स्थापना ज्यानं केली आणि हसनापूर संस्थापक म्हणून आम्ही थोर संस्थेला पात्र ठरलो. अरे वा वा वा. तोच राजा सोमेश्वर. हसनापूर संस्थापक राजकर्ता सोमेश्वर नाव ऐकलं होतं, पण व्यक्ती नव्हती पाहिली. आज आपल्या सोमेश्वर बसाव बसाव. तुम्हीही बसा. आणि मला सांगा, आज अनाहूतपणे आपली पावलं आमच्या दरबारी कशी काय? नाही, अनाहूतपणे नाही, मुद्दाम म्हणूनच आलोय. कारण राजे एका महत्वाच्या कामानिमित्त आमचं आगमन. बोला बोला. म्हणे तुम्हाला एक मुलगी आहे. हो आहे. नाव तिचं पद्मावती. ते सगळे तिच्या सर्वांगाला म्हणे कमलपुष्पाचा सुगंध दरवळतो. एवढंच नव्हे तर ती उपवर झालेले तंतोतंत सर्व गोष्टी सत्य. अर्थात सर्व तिची ख्याती कीर्ती ऐकली आणि म्हणूनच तिच्या प्राप्तीस्तव तिची मागणी घालण्यासाठी हसनापूरचा त्याग करून या निर्माल्य देशपर्यंत आमचं आगमन झालं. हसनापूरची पहिली महाराणी बंदमिनाचा बहुमान. वा वा वा. आनंदी तुला द्यायचंय. राजे सोमेश्वर आपल्यासारखा सर्वसंपन्न महापराक्रमी योद्धा जावई म्हणकर मला मिळेल, आमचं भाग्य उजळलं. म्हणता काय? मग हे ठरलं. मग ही सुखद वार्ता माझ्या हसनापूर वासी जनतेला कथित करण्यासाठी निघाले का? मला आणखी काय बोलायचं नाही. मी काय म्हणालो, आपल्यासारखा जावई जर का मला मिळेल हा तर आमचं भाग्य उजळलं म्हणायचं. पण काय? माझी मुलगी पद्मावती हा आपल्या जीवनात कधीही लग्न करणार नाही, ती कायमची अविवाहित राहणार. मुलगी तुमची पद्मावती कधीही लग्न करणार नाही, आज जन्म विवाहित राहणार आहे. हो. हे कसं शक्य आहे? का? अहो ऐन तारुण्याच्या उन्मादानं वावरते ती खरंय. आणि एका समर्थ राजकर्त्यांचे गण नाही. आणि तिला आज जन्म तुम्ही कौमारी अवस्थेत ठेवणार आहात? नाही म्हणजे मी ठेवत नव्हतो, तर हा तिचा स्वतःसाठी घेतलेला निर्णय. काय म्हणाला? हो, हा निर्णय स्वतः तिनं स्वतः. पण तुम्ही तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न नको का केला होता? काय त्याचा उपयोग? राधे तुम्हाला ज्ञान आहे, 100 हत्ती सांभाळणं बरं, पण एक कन्या सांभाळणं बापाला किती डोळी दडवतं याची कल्पनाही तुम्हाला असेल. असं असून तिच्या स्वातंत्र्यपणानं तुम्ही हा निर्णय तिला घ्यायला लाविला. पण शेवटी व्यक्ती स्वातंत्र्य असतात की नाही, ज्यानं त्यानं स्वतःसाठी आपला निर्णय घ्यायचा असतो. राजे मोठ्या उत्साहानं आलो होतो, पण क्षणभर मात्र हिरमुसल्या वदनानं मला पुन्हा माघार जावं लागतंय. मी माझ्या मनानं ठरविलं होतं की तुमच्या मुलीशी लग्न करून हसनापूरची पहिली महाराणी होण्याचा बहुमान मी तिला देणार होतो. पण तिला जर लग्नच करायचं नसेल आणि तिच्या मनानं जर का हा निर्णय घेतला असेल तर आमचा नाविलाज आहे. तेव्हा इलाज नाही. बरं, येतो आपण. या केव्हातरी आमच्या हसनापुरात आमचं हसनापूर पाहायला हो योग निर्माण विस्तीर्ण बांधलेलं आहे, विस्तीर्ण बांधलेलं आहे. बरं, राजे निर्माल्य म्हणतायत की माझी पद्मा कधीही लग्न करणार नाही. तिनं स्वतःच्या मनानं हा निर्णय घेतलेला आहे. हे कसं शक्य आहे? काही क्षणापूर्वी तिने पद्मा सरोवराच्या काठावर शिवशंभो महादेवाला साक्ष ठेवून राजा सोमेश्वराला वचन दिलंय, लग्नाच्या अनाभागात आलंय आणि ती मुलगी क्षणार्धात निर्णय बदलते असेलही. कारण कुणी म्हटलंय कालाय तस्मै नमः, कालाप्रमाणे माणसं बदलली जातात. अर्थात कदाचित हा निर्णय घेतलाही असेल, पण हा निर्णय तिनं का घ्यावा याच्या मागे नक्कीच काहीतरी मतितार्थ असेल. मग ते शोधणं राजा सोमेश्वराला क्रमप्राप्त आहे. मग याची विचारणा राजा निर्माल्य यांनाच करावी. याला कारण आहे.
तुम्ही आताच म्हणाला की माझी मुलगी कधीही विवाह करणार नाही, सत्य आहे ते. आजन्म ती कौमारी अवस्थेत राहणार आहे. हे ऐकल्यानंतर आम्ही हिरमुसल्या वदनानं जात होतो, पण शंका मात्र मनात निर्माण झाली. का होय विचारा विचारा. राधे, तुमची मुलगी आजन्म अविवाहित राहणार आहे असं तुम्ही म्हणाला आणि स्वतःहून तिनं तो निर्णय घेतलाय, अर्थात नक्कीच याच्या मागे काहीतरी गुह्य असायला हवंय आणि ते ऐकण्याची फार जिज्ञासा मला निर्माण झाली. तेव्हा कृपावंत व्हा, दयावंत बना. आर्जवाच्या विनम्र स्वरानं मी आपल्याला विनंती करतोय, तुमची मुलगी अविवाहित का राहणार आहे हे राजा सोमेश्वराला कळायला हवंय. सोमेश्वर, आपला प्रश्न अगदी रास्त आहे, काहीही चुकीचं नाही. पण आम्ही नेहमी स्तुत्यच बोलत असतो. माणसा जीवनात काही असे प्रश्न उद्भवतात ना किंवा त्यांची उत्तर सापडत नाही, असे अनुत्तरित राहणार त्यापैकी हा प्रश्न आहे. पण माझा अभ्यास फार वेगळा आहे. जगात जो जो प्रश्न निर्माण झाला त्या प्रश्नाला नक्कीच उत्तर ठरलेलं आहे. जगात एकही असा प्रश्न नाही की तो प्रश्न निरुत्तर आहे. प्रत्येक प्रश्नाला उत्तर आहे, अर्थात मला ते कळायला हवं. नाही, या प्रश्नाला सुद्धा मी एकटाच का धरतोय? का बरं? तुम्ही एक राजकर्ते आहात, मी एक राजकर्ताय. काही अडीअडचणी असतील आम्ही सहभागिता सहाय्य करू तुम्हाला, हे तर सत्य ना. अगदी बरोबर. एवढंही नसून माझ्या विचारणाचा दुसरा येतोय. आज तुमच्या मुलीचं वर्णन ऐकून मी इथवर आलो. उद्या माझ्याबरोबर एखादा नवयुवक तुमच्या मुलीचं वर्णन ऐकून या निर्माल्य देशीच्या दिशेने वाटचाल करेल. समजा सुदैवानं मार्गदर्शन मला मिळाला आणि पद्मेच्या प्राप्तीसाठी येण्याचं धाडस त्यानं केलं तर मी त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करेन. बाबा रे, निर्माल्य देशीच्या दिशेने जाऊ नका, पद्मावती लग्न करणार नाही, त्याचं कारण असं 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 आहे. तेव्हा तुम्ही मला सांगा, आम्ही जे जे मिळतील त्यांना सांगू. तरी पण राजे, या आपल्या प्रश्नाचं उत्तर नाहीच नाही, उत्तर आहे. पण ते उत्तर मला आपणासाठी देण्यासारखं नाही. राजे, देता येणार नाही. जे आपणाशी ठावे ते दुसऱ्याशी सांगावे, हा धर्मनियम बोलतोय. मग धर्माचे नीतिमूल्य तुमच्यासारख्या समर्थ राजकारणाने पहिले तोडू नये ही आमची प्रामाणिक सद्भावना आहे. तेव्हा माझ्या मनात अंतभाव होऊ नका. धर्माची नीतिमूल्य आम्हाला कळत नाही असं नाही राजे, मलाही पण त्या धर्माच्या नीतिमूल्याच्या महत्वापेक्षा सुद्धा मी जे आपणाला देणार आहे ते उत्तर फार मोठं मोलाचं आहे. मग राजे, माझा नाविलाज होईल. काय? मी जो इथवर आलोय तो तुमच्या कन्येच्या इच्छेनं आलोय, पण ती जर मिळत नसेल तर निदान ती आजन्म कौमारी अवस्थेत का हरवणार आहे या प्रश्नाचं उत्तर मी घेऊन जाणार आहे. राजे नाही, मी जेवढा स्थितव्रत आहे तेवढा शिवर गोबे, वज्रादपी कठोर आणि मृदुनी कुसुमादपी, फुलापेक्षा मऊ आणि वज्रापेक्षा कठोर असं ज्याचा अंतकरण आहे तो राजा सोमेश्वर तुम्हाला विचारणा करतोय. तुमची मुलगी हा जन्म अविवाहित का राहणार आहे? प्रश्नाचं उत्तर हवंय. एक चांगले प्रियाने सांगता प्रश्न उत्तर कधीही माझ्याकडून मिळालं जाणार नाही. याचा अर्थ तुम्ही असाय, द्वार येणार राजा सोमेश्वराचा तुम्ही अपमान करत आहात. राजा सोमेश्वराला कुठंतरी तुम्ही काहीतरी छपवण्याचा प्रयत्न करत आहात हे मला म्हणावं लागेल. आणि म्हणून तुमच्या मुलीच्या प्राप्तीस्थळाला राजा सोमेश्वर एक तर प्रतिज्ञेला तुम्हाला सांगतोय, तुमच्या मुलीचा आज मी माझ्या हाती घेऊन हस्तिनापूरच्या किंबहुना माझ्या प्रश्नाचं उत्तर घेईन तेव्हा ज्या निर्माण हस्तिनापुरात सोमेश्वर, आपला काहीतरी गैरसमज होतोय. आपला अपमान करायचा माझा बिलकुल हेतू नाही, पण जे उत्तर आहे ते फार मोठं महत्वाचं मला वाटतंय, त्याच्यामुळे मी ते कुणाला कधी तुमच्या कुठेतरी द्वैत भावना वावरत आहेत आणि त्या द्वैत भावनेला मला तुम्ही अपमानित करत आहात. मुलगी तरी द्या किंबहुना प्रश्नाचं उत्तर तरी द्या, हा माझा हट्ट आहे. प्रश्नाचं उत्तर कधीही मिळणार नाही. जर आशा ठरला असाल तर माझ्या मधल्या मुद्द्यावर तुम्हाला पाठवा. प्रसन्न वधान जाणून तेही कराल. होय, एवढा कठोर निर्णय तुम्ही देखील घेतला. जर तुम्ही मला निरुत्तर बनवून इथून पाठवत असाल आणि तुमच्या मुलीची बाबतीत किंबहुना प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल तर राजा सोमेश्वर तुमचा आव्हान प्रतिवादी अनाथाने स्वीकारेल आणि तुमच्या बुद्धिमत्तेप्रमाणे प्रसंगवधान म्हणून तुमचा मुर्दाही पाळायला राजा सोमेश्वर राजा निर्माण सुद्धा कुंकू दिला जाणार आहे, तसा तू माझ्याशी मी तुझ्याशी. मग तेही तुमचं आव्हान स्वीकारलेलं आहे. मग हिम्मत बहादुराप्रमाणे जर का तुम्ही माझ्याशी लढताना बघत असाल, स्वीकारलंय तुमचं आव्हान.
स्वतःच प्राणोत्क्रमण होऊ नये म्हणून एखाद्या जीवाभिताप्रमाणे तुमच्या माझ्या होणाऱ्या महाद्वंद्व युद्धात तुम्ही पलायन करून निघून गेलात. पण नाही, मी हा अट्टहास का धरलाय? काही क्षणापूर्वी ज्या मुलीनं मला लग्नाचं अभिवचन दिलं, जिनं माझ्याशी प्रणय प्रेम केलं, लग्न करेन तर तुमच्याशी करेन हे मुखोद्गार जिच्या मुखातून बाहेर पडले, ती मुलगी एवढ्या तातडीनं निर्णय बदलते? मुळीच नाही. अर्थात मन समरमित झाले, विचाराची विचारवल्ली सर्वांगाला भेडसावते. मग या क्षणी राजा निर्माणला पलायन करून निघून गेले. जिथं जाल तिथे येईल, तरी घोड्यात कुठेही छपून बसा, खुडकून काढेल आणि प्रश्नाचं उत्तर की पाहुणा तुमच्या मुलीशी लग्न कहो पैकी एक ठरवी, तेव्हा माझ्या हस्तिनापूरच्या दिशेनं राहील.